तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण रोटेशनल डायनॅमिक्स ओके या चॅप्टरचे शॉर्ट आन्सर टाइप क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे एक्झाममध्ये 2 मार्काला विचारले जातील. क्वेश्चन बँकमध्ये जे सगळे क्वेश्चन्स आहेत, सगळेच क्वेश्चन या ठिकाणी आपण डिस्कस करतोय. तर चला सुरू करूयात फर्स्ट क्वेश्चनपासून. फर्स्ट क्वेश्चन आहे, अ फ्लायव्हील इज रिव्हॉल्विंग with a constant angular velocity. It is revolving with constant angular velocity. A chip of its rim breaks and flies away. Okay, chip of its rim breaks and flies away. Okay, question is, what will be the effect on its angular velocity? ज्या वेळेस त्या फ्लायव्हीलचा जो रिमचा काही पार्ट त्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेक झालेला आहे, तर त्याचा इफेक्ट अँग्युलर वेलॉसिटीवरती काय होईल असा या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे. सो हाऊ टू सॉल्व दिस क्वेश्चन? जस्ट सिम्पली यूज लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. Okay, what is law of conservation of angular momentum? If there is no any external torque acting on the system, then the angular momentum will remains conserved. आता या ठिकाणी काय झालंय पहा, की त्या रिमचा काही पार्ट त्या ठिकाणी ब्रेक झालेला आहे. ओके, देअरफॉर इट्स मास विल डिक्रीज. त्याचं मास पण काय होणार, डिक्रीज होणार. ओके, अँड वी नो दॅट मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन द मास ऑफ द फ्लायव्हील. मोमेंट ऑफ इनर्शिया हा मास ऑफ फ्लायव्हीलवरती डिपेंड असल्यामुळे इफ मास इज डिक्रीजिंग देन डेफिनेटली मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द flywheel will decrease. Now according to law of conservation of momentum, L is nothing but I omega, that where I is the moment of inertia, omega is angular velocity. ओके, आता या ठिकाणी काय झालं पहा, मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू काय होते, डिक्रीज होते. ओके, अँड वी नो दॅट अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम दिस टर्म विल रिमेन्स कॉन्स्टंट. आता मग या ठिकाणी मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू जर डिक्रीज होत असेल तर डेफिनेटली त्या ठिकाणी अँग्युलर वेलॉसिटी काय होणार, इन्क्रीज होणार. टू कीप दिस प्रोडक्ट कॉन्स्टंट, या दोघांचा प्रोडक्ट कॉन्स्टंट राहण्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया जर डिक्रीज होत असेल तर अँग्युलर वेलॉसिटी त्या ठिकाणी काय होईल, इन्क्रीज होईल. सो इन ऑर्डर टू कन्झर्व अँग्युलर मोमेंटम द अँग्युलर वेलॉसिटी ऑफ द फ्लायव्हील विल इन्क्रीज. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला फर्स्ट क्वेश्चनचं आन्सर द्यायचं आहे. नाव मूव्हिंग टुवर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ युनिफॉर्म सर्क्युलर डिस्क. एक युनिफॉर्म सर्क्युलर डिस्क आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया एक मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. ॲक्सिस कुठं आहे पहा, अबाउट अ टँजंट इन इट्स ओन प्लेन, स्वतःच्याच प्लेनमध्ये, आणि ॲक्सिस जो आहे त्याला काय आहे, डिस्कला टँजंट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, इज 5/4 mr², वेअर m इज द मास, r इज द रेडियस ऑफ द डिस्क. ओके, क्वेश्चन इज फाइंड इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया about an axis through its center and perpendicular to its plane. म्हणजे सपोज अशा पद्धतीने डिस्क असेल, हे त्याचं सेंटर असेल, तर आपल्याला जो मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करायचा आहे तो ॲक्सिस कसा आहे पहा, तो ॲक्सिस या डिस्कला परपेंडिक्युलर आहे. डिस्कचा जो प्लेन आहे त्याला परपेंडिक्युलर आहे आणि तो असा सेंटरमधून पास झालेला आहे. ओके, मग आपण काय करूया, सुरुवातीला या ॲक्सिसला, हा जो गिवन ॲक्सिस आहे याला जो पॅरलल ॲक्सिस आहे, हा ॲक्सिस, या ॲक्सिसच्या अक्रॉस आपण काय करूया, सुरुवातीला मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करूयात बाय युजिंग पॅरलल ॲक्सिस थेरम. बाय अप्लाइंग पॅरलल ॲक्सिस थेरम वी नो दॅट IO इज इक्वल टू IC प्लस MH². H इज द डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस विच इज R. दोन ॲक्सिसमधलं डिस्टन्स किती आहे, R आहे. सो पुट व्हॅल्यू ऑफ H ॲज R. So now we are going to find value of IC. IC is the axis which is passing through its center mass. So IC is equal to I0 minus mr² or IO minus mr². What is value of IO? It is 5/4 mr². 5/4 mr² minus mr². R is in this case H is the distance between two axes. Okay, so that will become IC is equal to 1/4 mr².
मग या ॲक्सिसच्या अराउंड मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू किती येते 1/4 mr². लेट अस से दिस इज आय एक्स ॲक्सिस, याला आपण काय म्हटलं आय एक्स ॲक्सिस, दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड एक्स ॲक्सिस. तर सिमिलरली मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड वाय ॲक्सिस पण याची व्हॅल्यू पण किती येईल 1/4 mr², बिकॉज रेडियस ऑन बोथ साइड इज सेम, दोन्ही साईडला रेडियस मास काय आहे सेम आहे. नाव इन जो आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करायचा आहे तो ॲक्सिस या दोघांना काय आहे परपेंडिक्युलर आहे. देअरफॉर नाव वी आर गोइंग टू यूज परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचा यूज करूयात. लेट अस से द परपेंडिक्युलर ॲक्सिस विच इज आय झेड, त्याला आपण काय म्हटलं आय झेड असं म्हटलं. सो आय झेड इज इक्वल टू अकॉर्डिंग टू परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. अँड वी नो दॅट आय एक्स इज इक्वल टू या ठिकाणी काय आहे IY. So we can write this as twice IX. So what is value of IX? 1/4 mr². Put the value here and by 2 into we will get 2 into 1/4 mr², that will become 1/2 mr². So this is the value of moment of inertia about an axis through its center and perpendicular to its plane, that is 1/2 mr². अशा पद्धतीने तुम्हाला या क्वेश्चनचं आन्सर द्यायचं आहे. नाव मूविंग टुवर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन इज डिराइव अन एक्सप्रेशन फॉर मॅक्सिमम सेफ्टी स्पीड with which a vehicle should move along a curved horizontal road and state the significance of it. म्हणजे आपल्याला मॅक्सिमम सेफ्टी स्पीड फाइंड आउट करायचं आहे when vehicle is on horizontal curve road. Horizontal curve road आहे. Okay, so let us consider a car is moving on a horizontal circular track. Okay, the mass of that car is m, radius of curvature of that horizontal circular track is r. Okay, हे या ठिकाणी दिलेलं आहे. Now forces acting on the car that will become, first force is weight, that is mg in vertically downward direction. Second force is normal reaction force, normal reaction force in vertically upward direction. And third force acting on that car is force of static friction, let us say that is fs. त्याला आपण कशाने रिप्रेझेंट करतोय fs. So from figure you can see that normal force is balancing the weight, therefore we can write n is equal to mg. या ठिकाणी हा जो नॉर्मल फोर्स आहे हा वेटला काय करतोय बॅलन्स करतोय, म्हणून आपलं फर्स्ट इक्वेशन जे आहे ते काय होईल n is equal to mg. Now in this case the direction of frictional force is towards the center and along the radius. It means that this frictional force act as a centripetal force. Therefore we can write frictional force is equal to mv² upon r. mv² upon r हा centripetal force चा फॉर्म्युला बरोबर. नाउ मूविंग टुवर्ड्स द नेक्स्ट पॉइंट. सो वी हॅव दिस टू इक्वेशन. फर्स्ट इक्वेशन इज n is equal to mg and second is fs is equal to mv² upon r. हे दोन इक्वेशन आहेत. नाउ डिवाइड इक्वेशन 2/1. सेकंड जो इक्वेशन आहे त्याला आपल्याला फर्स्ट इक्वेशन ने काय करायचं आहे डिवाइड करायचं. देन वी विल गेट fs upon n is equal to, in this case m will get cancel and we will get v² upon rg. n काय होईल या ठिकाणी कॅन्सल होईल आणि v² upon rg ही टर्म आपल्याला मिळेल. लेट अस से दिस इज इक्वेशन नंबर 3. नाउ आता फ्रिक्शनल फोर्स आहे ना, त्या फ्रिक्शनल फोर्सचा पण एक अप्पर मॅक्सिमम लिमिट आहे. ओके, अप्पर मॅक्सिमम लिमिट ऑफ फ्रिक्शनल फोर्स इज fs max is equal to μs(n), where μs is coefficient of static friction and n is the नॉर्मल फोर्स. ओके, मग आपल्याला काय करायचं आहे मॅक्सिमम वेलॉसिटी करायची आहे, मॅक्सिमम सेफ्टी स्पीड फाइंड आउट करायचं आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय केलं या फ्रिक्शनल फोर्सचं अप्पर लिमिट त्या ठिकाणी घेतलं. ओके, सो अप्पर लिमिट इज μs(n). सो नाउ पुट द व्हॅल्यू ऑफ fs ची व्हॅल्यू पुट केल्यानंतर किती येईल पहा μs(n) डिवाइडेड बाय n इज इक्वल टू v² upon rg. So this n will get cancelled and we will left with µs is equal to v² upon rg. So therefore from this we can write v² is equal to µs rg आणि v ची व्हॅल्यू मग किती येईल
V max is equal to under root mu s rg. So this is the expression of maximum safety speed when vehicle is on horizontal curve road. Now what is significance? याचा significance पण आपल्याला विचारलेला आहे. The maximum safety speed of vehicle depends on three factors. Three factors are there. First is coefficient of static friction, then radius of curvature, and third one is acceleration due to gravity. This is the significance. Okay. In this way you have to solve this question. आता आपण काय करूयात, नेक्स्ट क्वेश्चन कडे येतोय. फोर्थ क्वेश्चन आहे पहा. The moment of inertia of a body about given axis is, moment of inertia ची व्हॅल्यू त्यांनी दिलेली आहे. गिवन मध्ये आपण ती व्हॅल्यू ॲज इट इज पुट केली. ओके. इनिशियली बॉडी इज ॲट रेस्ट. इनिशियली बॉडी काय आहे, रेस्टला आहे. म्हणून मी काय लिहिलं, ओमेगा नॉट इज इक्वल टू 0 रेडियन पर सेकंड. इनिशियली त्याचा अँग्युलर वेलोसिटी पण काय असेल, 0 असेल. नंतर फॉर व्हॉट ड्युरेशन ऑन अँग्युलर ॲक्सेलरेशन ऑफ 25 रेडियन पर सेकंड स्क्वेअर. अँग्युलर ॲक्सेलरेशन दिले, मस्ट बी अप्लाइड अपॉन दॅट ॲक्सिस in order to produce rotational kinetic energy of 1500 joule. म्हणजे एवढं कायनेटिक एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला त्या बॉडीला किती वेळ रोटेट करावं लागेल, टाइम विचारला आहे. ओके. फॉर व्हॉट ड्युरेशन असं विचारलं आहे. सो वी हॅव गिवन दिस 2-3 टर्म्स. फर्स्ट इज मोमेंट ऑफ इनर्शिया, अँग्युलर ॲक्सेलरेशन, ओके, इनिशियल अँग्युलर वेलोसिटी आणि कायनेटिक एनर्जी दिले. नाउ वी नो द फॉर्म्युला फॉर रोटेशनल कायनेटिक एनर्जी. रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 I ओमेगा स्क्वेअर. जसा ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आहे 1/2 m v स्क्वेअर. या ठिकाणी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, m ला I ने रिप्लेस करायचं आहे आणि v ला ओमेगा स्क्वेअरने रिप्लेस करायचं आहे. ओके, हा त्याचा फॉर्म्युला आहे. सो फ्रॉम दिस वी कॅन फाइंड द व्हॅल्यू ऑफ ओमेगा बिकॉज वी नो द कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी किती आहे, 1500 जूल. 1/2 I that is moment of inertia याची व्हॅल्यू दिलेली आहे. सो फ्रॉम दिस वी कॅन फाइंड द व्हॅल्यू ऑफ ओमेगा आणि त्याची व्हॅल्यू येते, ओमेगाची व्हॅल्यू येते 50 रेडियन पर सेकंड. 50 रेडियन पर सेकंड. नाउ वी नो दॅट द फ्रॉम कायनेमॅटिक इक्वेशन वी कॅन राईट ओमेगा इज इक्वल टू ओमेगा नॉट प्लस अल्फा. ओमेगा नॉट प्लस अल्फा असं आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. सो बट वी नो दॅट ओमेगा नॉट इज 0. So omega is equal to काय येईल, alpha t. Okay. Now from that we know the two terms. ओमेगा ची व्हॅल्यू माहिती आहे, आपण कॅल्क्युलेट केली. अल्फा ची पण व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. सो t इज इक्वल टू काय येईल मग, t इज इक्वल टू ओमेगा अपॉन अल्फा. ओके. सो ओमेगा ची व्हॅल्यू किती फाइंड आउट केली, 50 अँड ओमेगा इज 50. ओके. ओमेगाची व्हॅल्यू आपण 50 घेतोय डिवायडेड बाय alpha is 25, so that will become 2 seconds. Okay, so the angular acceleration must be applied for 2 seconds. Okay, अशा पद्धतीने आपल्याला या क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, a bucket containing water is tied to one end of the rope 5 meter long. त्या रोपची जी लेंथ आहे ते किती आहे, 5 मीटर लॉंग आहे. ओके. And it is rotated in vertical circle about the other end. Find the number of rotation per minute. Number of rotation per minute असं विचारले. RPM ची व्हॅल्यू विचारलेली आहे. ओके, फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू विचारली आहे. इन ऑर्डर दॅट वॉटर इन द बकेट मे नॉट स्पिल. त्या बकेटमधलं पाणी आपल्याला खाली पडू द्यायचं नाही आहे. ओके. मग दिस इज द एक्झाम्पल ऑफ वर्टिकल सर्क्युलर मोशन. वर्टिकल सर्क्युलर मोशनचं एक्झाम्पल आहे आणि त्या केसमध्ये एक अप्पर मोस्ट पॉईंटला मिनिमम वेलोसिटी किती पाहिजे असते, ती वेलोसिटी असते अंडर रूट RG. बरोबर, एवढी वेलोसिटी आपल्याला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करावं लागेल जेणेकरून त्या बकेटमधलं जे वॉटर आहे ते स्पिल आउट होणार नाही. ओके. सो सिम्पली यूज दिस रिलेशन. फर्स्ट V इज इक्वल टू अंडर रूट RG. So in this case R is 5 meter, G is 9.8. Okay, so multiply these two terms and square root of that will become 7 meter per second. म्हणजे velocity ची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला, 7 meter per second. मग आपल्याला हे रिलेशन माहिती पाहिजे, V is equal to R omega, relation between linear velocity and angular velocity, where omega is
2 पाय n, n इज नथिंग बट फ्रिक्वेन्सी. ओके, आणि फ्रिक्वेन्सीचीच व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायची. सो n ही व्हॅल्यू या ठिकाणी पुट केली. सो n विल बी इज इक्वल टू v अपॉन 2 पाय r. ओके, n इज इक्वल टू काय येईल, v अपॉन 2 पाय r. v इज 7, 2 पायची व्हॅल्यू 3.14, r इज 5. सो कॅल्क्युलेट केल्यानंतर फ्रिक्वेन्सी जी आहे n दॅट विल बिकम 0.223 रोटेशन पर सेकंड मध्ये ह्याचं उत्तर येईल. पण आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, इन टर्म्स ऑफ रोटेशन पर मिनिट अशी व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. सो जस्ट सिम्पली मल्टिप्लाय दिस टर्म बाय 60. याला फक्त आपल्याला काय करायचं आहे, 60 ने मल्टिप्लाय करायचं आहे. सो दॅट विल बिकम 13.37 रोटेशन पर मिनिट. Okay, so rotations per minute in order that the water in the bucket may not spill is 13.37 rotation per minute. ओके, अशा पद्धतीने या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे. आता आपण शेवटच्या क्वेश्चन्स घेतोय या शॉर्ट आन्सर टाईप 1 क्वेश्चन जे आहेत 2 मार्काचे, त्यातला हा शेवटचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन पहा काय आहे, बॉडी वेटिंग, बॉडीचं मास त्यांनी दिले 0.5 kg tied to a string is projected with velocity of, त्याची velocity दिलेली 10 meter per second. Okay, the body start whirling in a vertical circle if the radius of circle is, radius दिलेले vertical circle आहे म्हणजे vertical circular motion आहे. Find the tension in the string when the body is at the top of the circle. हा क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. ज्यावेळेस बॉडी टॉप ऑफ द सर्कल असेल त्यावेळेस त्या स्ट्रिंग मधलं टेन्शन किती आहे हे आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. ओके, त्यासाठी आपण कन्सिडर करूयात, हा एक सर्कल आहे, बॉडी या व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये परफॉर्म करते आणि ज्यावेळेस बॉडी हे त्याच्या टॉप मोस्ट पोझिशनला येते, या पोझिशनला येते, त्यावेळेस स्ट्रिंगमधलं टेन्शन आपल्याला विचारलेलं आहे. ओके, आता मग या केसमध्ये tension in the string will be in downward direction. Okay, and weight of the string, that is त्या बॉडीचं जे वेट आहे that will be also in downward direction. weight is mg, हे पण काय असेल, downward direction असेल. and as this is performing vertical circular motion there must be centripetal force. so centripetal force in this case is given by Fc is equal to tension plus mg, कारण की दोन्ही एका डायरेक्शनला आहेत आणि दोन्ही टुवर्ड द सेंटर अलॉंग द रेडियस आहेत, म्हणून काय येईल, Fc is equal to T plus mg. So now tension in the string that will become Fc minus mg. What is centripetal force? Formula of centripetal force is mv square upon r minus mg. Okay, now if we put the given values here, mass किती आहे पहा, 0.5 आहे, वेलोसिटी आहे 10, त्याचा स्क्वेअर येईल 100 डिवाइडेड बाय रेडियस किती आहे 0.8 मायनस अगेन 0.5 इंटू 9.8. मग याला कॅल्क्युलेट केल्यानंतर टेन्शन इन द स्ट्रिंग याची व्हॅल्यू येते पहा 57.6 न्यूटन अशी व्हॅल्यू येते. पण क्वेश्चन बँकमध्ये हा जो क्वेश्चन दिला आहे त्या ठिकाणी याचा आन्सर पण दिलेला आहे, ते आन्सर दिले त्यांनी 3.8 न्यूटन असं दिलं आहे. हे कसं येतं आहे, यांनी कसं याचं आन्सर दिलं हे काय मला अजूनपर्यंत समजलं नाही. ओके, मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला वाटतं अशाच पद्धतीने याचा आन्सर त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या 6 क्वेश्चन्सचे आन्सर्स, शॉर्ट आन्सर टाईप जे क्वेश्चन होते ते सगळ्यांचे आन्सर या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला काही क्वेश्चन्स, काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी कमेंटमध्ये विचारा, आणि काही सजेशन्स असतील तर ते पण त्या ठिकाणी तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन्स करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट आन्सर टाईप जे सेकंड टाईपचे जे क्वेश्चन्स आहेत 3 मार्कासाठी विचारतात ते क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहूयात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. थँक्यू. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.